मराठीतील नामवंत चेहऱ्यांना घेऊन तयार झालेला आतली बातमी फुटली हा चित्रपट येत्या एकोणावीस सप्टेंबरपासून मनोरंजनाची सफर घडवायला सज्ज झाला आहे या चित्रपटाचा धमाकेदार ट्रेलर सोहळा नुकताच संपन्न झाला या निमित्तानं चित्रपटातील कलाकार प्रसिद्ध अभिनेते सिद्धार्थ जाधव अभिनेत्री प्रीतम कांगणे निर्माते दिग्दर्शक विशाल गांधी आणि निर्माती ग्रीष्मा अडवाणी या निमित्ताने हॉटेल रामा हेरिटेज येथे आले होते या चित्रपटाची कथा एका खुनाच्या सुपारीच्या रहस्य भेदाभोवती फिरते ही खुनाची सुपारी नेमकं कोणतं वळण घेणार या वळणावर कोणते बंध निर्माण होणार याची धमाल कथा म्हणजे आतली बातमी फुटली याबद्दलच कलाकारांनी काय सांगितलंय पाहूयात दिग्दर्शक पुण्यात आहेत त्यामुळे ते इथे येऊ शकल्या मोहन आले सरांचं छोटंसं ऑपरेशन झालं काल त्यामुळे त्यांना ते शूट करतात बाकी प्रीतम कागणे या सिनेमाच्या हिरोईन आणि या सिनेमाचे दिग्दर्शक आणि लेखक आणि निर्माते विशाल गादीचं आणि मी इथे आलेलो आहे तुम्ही ट्रेलर पाहिला आहे गाणी पाहिलेली आहे तरी गौतमी पाटीलंनी माझं गाणं आम्ही दाखवलं नाही पटपट फटपट निघायचं नाही पण एक गोड फिल्म आहे आपल्या सगळ्यांना आवडणारी भावणारी वरवर विनोदी वाटला तरी एका सामाजिक विषयाला हात घालणारा सिनेमा आहे हा जो ट्रेलर मध्ये तर हा सिनेमा जास्तीत जास्त प्रमाणा करता पोचवा एवढंच म्हणे आणि जास्त वेळ घेणार नाही आपण खूप प्रश्न उत्तरांत घेऊ म्हणजे जे वाटत ते आपण पटापटा बोलू शकतो ओके मी दिग्दर्शकाला फक्त बोलतो की तुम्ही जरा हा सर या समाजाला असा संदेश दिलाय जो आता तुमच्या लोकांसाठी खूप महत्वाचा आहे नाही प्रामाणिकपणे ही गोष्ट आहे जी आपल्या आई वडिलांची आणि आजी आजोबांची जास्त आहे या डॉक्टर मोहन आगाशे आणि डॉक्टर काय ह्याचं उत्तरच तो सामाजिक विषय हाताळण्याचा सा प्रयत्न केलाय जो खूप गहन आहे आणि त्याच्यावर आता बोलू शकत नाही तो सिनेमा बघितलं तुम्हाला कळलं मला असं वाटतं की त्याच्यावरचे हा सिनेमा आला तर त्याच्यावर वेगळे सिनेमे सेमिनार भरले जातील तुम्हीच उलट रखाण्याचे रखाने लिहाल कारण आपल्या आजी आजोबांसाठी किंवा जे वृत्त आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या म्हातारपणात बऱ्याच गोष्टी असतात बरेच प्रश्न असतात त्या प्रश्नाचं त्यांनी काय करावं हो। त्यांचं उत्तर या सिनेमात शोधण्याचा प्रयत्न केलाय हे आधीची पिढी आणि आजची पिढी याचं एक वेगळं द्वंद्व आहे जे या सिनेमात डॉक्टर मोहन आगश्दारांनी मी रिप्रेझेंट करतोय मनोरंजन पद्धतीने म्हणजे कसं आहे डायरेक्ट सामाजिक संदेश द्यायला गेला तर तुम्ही पण जाणार मला त्याला थोडी मनोरंजनाची फोडणी हवीच त्यामुळे मनोरंजन करत करत प्रबोधन करण्याचा या सिनेमाचा मानस आहे विशाल गांधी सर सुभाष घाई आणि त्या दिग्गज मंडळी म्हणून काम केल्यानंतर पहिल्यांदा मराठी दिग्दर्शनाचं पदार्पण करत आहेत सो पहिल्याच पदार्पणात ते किंवा पहिल्या दिग्दर्शनाच्या पदार्पणात ते पदार अशा विषय हाताळत आहेत ही खूप चांगली गोष्ट आहे

स्पेशली आज के टाइम में जब हम लोग सब बहुत बिजी हो गए हमारी लाइफ में लेकिन रुकनी नहीं चाहिए मोहन सर एंड रोहिणी मैम दो जने एंड वाइफ पिक्चर में पोर्ट्रे कर रहे हैं भास्कर वानखड़े एंड सविता वानखड़े एंड जैसे आपने टीजर पहले के दो टीजर और ये ट्रेलर में देखा दोनों ने मास ऑडियंस के लिए हमने सोच के इसको लिखा गया ज्यादा से ज्यादा घर तक पहुंचे ज्यादा से ज्यादा लोगों को ये एंटरटेनमेंट पसंद आए ये हमारी एक कोशिश है एज ए डायरेक्टर मैं आपको एक चीज बताऊंगा कि सारे के सारे परफॉर्मर्स और सारे के सारे एक्टर्स का परफॉर्मेंस एकदम सुपर है ये पिक्चर में काफी चीजें पहली बार हुई है जैसे कि मोहन सर सिद्धार्थ सर पहली बार साथ में आए हैं मोहन सर रोहिणी मैम पहली बार साथ में आए एंड uh, uh, जो कॉम्बिनेशन है मोहन सर uh, ने बहुत टाइम के बाद आउट एंड आउट कमर्शियल वर्क किया है uh, ये कॉमेडी है लेकिन ये फार्सिकल कॉमेडी नहीं है ये सिचुएशनल कॉमेडी है आज की कॉमेडी है uh, जो uh, और uh, मोहन सर का एक सेंस ऑफ ह्यूमर है uh, जो एज अ पर्सनैलिटी उनका है जो हमने Uh, उनकी जब कास्टिंग की थी वो एक बहुत बड़ा पॉइंट था जिसके बेसिस पे हमने उनको कास्ट किया था क्योंकि वो सेंस ऑफ ह्यूमर पे ही uh, सिद्धार्थ सर और उनका जो uh, केमिस्ट्री आपको दिख रहा है इट्स बिकॉज ऑफ यू नो एक्शन रिएक्शन जो हम बोलते हैं uh, वो एकदम जबरदस्त निकला है पिक्चर में जो आपको थोड़ी सी झलक ट्रेलर में दिख चुकी है एंड रोहिणी मैम का भी जो सेंस ऑफ ह्यूमर है तो वो आपको एक थोड़ी सी झलक हमने दिखाई है लेकिन uh, या yeah, केमिस्ट्री uh, बहुत अच्छी है सिद्धार्थ सर त्रिशा त्रिशा जो छह uh, साल की uh, बच्ची है जो चंद्राची गोष्ट uh, में आपने जो लड़की को देखा तो नेशनल अवार्ड विनर है uh, ये साल उसको नेशनल अवार्ड मिल रहा है नाट टू के लिए तो सिद्धार्थ सर की और उनकी केमिस्ट्री सिद्धार्थ सर इज द फादर एंड प्रीतम एंड uh, विजय निगम सर की एक केमिस्ट्री है विजय निगम सर और आनंदा कारेकर सर की केमिस्ट्री विजय निगम सर और भारत भरत गणेश पुरी सर की केमिस्ट्री है सो so, ऐसे परम्यूटेशन कॉम्बिनेशन है आ, आ, और पिक्चर का जो टाइटल है ये सारे परम्यूटेशन कॉम्बिनेशन में बहुत सारी चीजें बाहर धीरे धीरे फूटती है उसके बेसिस पे हमने रखा है तो अब मैं माइक प्रीतम को दूंगा दो शब्द आपसे बात करने के लिए आप उन्नीस तारीख को देखिए ना मजा गिर हो जाएगा एंड uh, आपको तो इनफैक्ट देखो काम तो होते रहेगा आप लोग के लिए मुझे एटलीस्ट मैं खुद मीडिया में इतने साल रह चुका हूँ तो मुझे पता है कि कभी कभार एक पिक्चर हम लोग लुक लो फॉरवर्ड कर सकते हैं आई एम जस्ट सजेस्टिंग दैट अगर आप उन्नीस तारीख को देखेंगे तो तो देखे तो देखे देखे आपको पसंद आया तो, तो, तो बेसिकली थोड़ा मैं कैरेक्टराइजेशन के बारे में आपको बात करता हूँ जीवक सर मैं जेनी सर एंड अमन अमन सर हम लोग चारों ने मिलकर स्क्रीन पे बहुत मेहनत किया था और आ, स्टोरी जैनी सर की थी आ, जो इनिशियल स्टोरी अलग थी हमने फिर उसके ऊपर थोड़ा काम किया एंड दैट्स द प्रोसेस इसमें एक एक मजेदार चीज जो ऑडियंस के लिए जैसे आपने फोर्स के बारे में बात की वो फोर्स तो डायलॉग है लेकिन जो किरदार हमने बनाया मोहन सर का ये पिक्चर में वो एकदम मीन्स अभी आ, जो बोलते हैं ना कि मास्टर माइंड तो मैंने एक टर्म यूज किया है जो हमने Uh, काफी जगह पे हम इसके बारे में बात भी करते हैं एक है मास्टर तो दूसरा है ब्लास्टर तो मोहन सर का जो कैरेक्टर है वो बेसिकली मास्टर है दिमाग से एंड ही इज प्लेइंग विद दिस लिटिल स्वीट गाय हु एंटर्ड हिज हाउस जो है हमारे ब्लास्टर हु आल्सो जब उनको रियलाइज होता है कि वो क्या सिचुएशन में आते हैं देन ही स्टार्ट्स ब्लास्टिंग तो दोनों के बीच का जो इंटरेक्शन है दैट इज गोइंग टू बी एंड मींस दैट्स गोइंग टू एंटरटेन द ऑडियंसस तो हमने किरदारों पे बहुत ज्यादा काम किया हुआ है तो मोहन सगा जो फोर्स वाला जो आइडिया है वो उनके कैरेक्टर के स्... जो स्पेस में वो कैरेक्टर है वो कैरेक्टर के हिसाब से उन्होंने वो की चीज़ की चीज हुई है और ही इज अ वेरी वेल मैन पिक्चर में जो भास्कर वानखेड़े डॉक्टर भास्कर भानखेड़े तो उन्होंने काफी रिसर्च करके ये सब प्लानिंग की हुई है जो किरदार के हिसाब से एकदम जबरदस्त है एंड uh, जो टेरिफाइंग सीन

एंड आई एक्चुअली बहुत प्रेस कॉन्फ्रेंस जगह पे बट नास आज रास्ते में यही बात कर रहा था और थियेटर्स क्यों नहीं है यहाँ यू नो तो। ये एक चीज होनी चाहिए क्योंकि जिस हिसाब से मैं चीजें देख रहा हूँ नासिक इज गो वेड मुंबई लिफ्ट कामानिमित्त ती काही काम शोधत असते आणि ती ज्या ठिकाणी काम करत असते तिथे मोहन आगाशी था। सर येतात आणि सिनेमाचा एक ट्रॅक सुरू होतो मी आमचे प्रोड्युसर डिरेक्टर यांना थँक्यू म्हणेल की त्यांनी मला या सिनेमामध्ये काम करण्याची संधी दिली यामध्ये माझं एक सुंदर गाणं आहे जालीम जालीम सावकार म्हणून जे आपण पाहिलं असेलच आणि त्या गाण्याला आवाज सुनिधी चहाण मॅमने दिलेला आहे तर आपल्या सगळ्यांना ते गाणं आवडते पण याबद्दल पण मला छान वाटतंय आणि बाकी आपल्याला काही विचार असेल तर आपण सांगू आणि नमस्कार तर सगळं सिद्धार्थ सर विशाल सर प्रीतम यांनी तर सांगितलंच आहे पण ते जे म्हणतात ना की द फिल्म हॅज अ हार्ट तर हॅज अ हार्ट अँड डेफिनेटली हॅज अ मेसेज आणि फार सुंदर मेसेज आहे जे सगळ्यांनाच अपील करेल म्हणजे आम्ही तीन स्क्रीनिंग्स केल्या होत्या आणि जिकडे जिकडे ज्या ज्या पॉइंटला आम्हाला वाटलं की लोक हसतील इमोशनल होतील म्हणजे एक ते सगळे म्हणजे नवरस म्हणतो ना आपण जे ते सगळे याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतील आणि डेफिनेटली वर्ड ऑफ माउथ आहे म्हणजे तुमच्यापैकी नाहीतर तुम्ही दुसऱ्या लोकांनी समजा बघितलं तर दे विल डेफिनेटली रेकमेंड दिस कंट बिकॉज दॅट्स वॉट वी फील आणि होपफुली दॅट हॅपन्स थँक्यू एक चीज़ है जो मैं खाली शेयर कर देता हूँ गानों के बारे में चंद्राजी गोष्ट जो गाना सर के ऊपर पिक्चराइज किया है उनके सिंगर है जावेद अली सर जो सकू भाई जो गाना है उसमें हमारा जो म्यूजिक डायरेक्टर है एग्रिल रोमन सर और सोनाली सोनम ने की आवाज़ है एंड जो आदली में टाइल ट्रैक्ट देखा है उसमें एक बहुत ही बेहतरीन सिंगर है जिनकी एनर्जी आपको सबको पसंद है वो है सिद्धार्थ सर की तो सिद्धार्थ सर ने वो गाना गाया है एंड uh, जो एक्चुअली वो गाना अभी तक आउट नहीं हुआ है ये प्रेस कॉन्फ्रेंस में हमने आपको एक झलक दी है वो जल्दी एक दो दिन में वो गाना uh, वीडियो आउट हो जाएगा ऑडियो हमारा आउट था uh, वीडियो आउट हो जाएगा और uh, एक uh, रैप करवाया है तो मोटा मोटा आई uh, थिंक so, हमने पूरी प्रोजेक्ट डिटेल्स आपसे शेयर कर लिया अभी आई थिंक क्वेश्चन आंसर

प्रवीण अटंगडी मॅम प्रीतम कागणे अमोल कागणे अमित तडवळकर विजय निकम सर भारत गणेश अनिता कारेकर क्रेशा अशी छान मनोरंजन गँग आहे एक उत्तम सिनेमा आहे आणि एक चांगला विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे तर नक्की मला तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये आजली बातमी ब्युरो रिपोर्ट दैनिक धमर नाशिक